हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। मस्त असा पावसाळा सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्यामध्ये फ्रेश स्वीटकॉर्न हे भरपूर भेटतात, तर याचा नक्की उपयोग केला पाहिजे म्हणून मी लगेच स्वीटकॉर्न विकत घेतले आणि म्हटलं याची काहीतरी आपण रेसिपी करून घेऊयात। तर मस्त आपण आज कॉर्न फ्राईड राईस करणार आहोत। तर त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी घालून घेतली। उभा चिरलेला एक कांदा घालून घेतलेला आहे। इथे कांदा बारीक चिरून घातला तरी चालेल, पण मला उभा कांदा हा जास्त आवडतो, त्यामुळे मी उभाच चिरून घेतलेला आहे। आणि 2 हिरव्या मिरच्या या बारीक कापून घेतलेल्या आहेत। तर हे सगळं आपल्याला कांदा गोल्डन होईपर्यंत मस्त परतून घ्यायचे। आज मी जो फ्राईड राईस तुम्हाला दाखवणार आहे तो नक्की तुम्हाला सर्वांना आवडेल, मुलांना देखील खूपच आवडतो हा। तर आता कांदा आपला गोल्डन झालेला आहे, त्यामध्ये मी काळी मिरी पूड घालून घेतली, अर्धा चमचा तिखट घालून घेतले। मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता। आणि आता यामध्ये बॉईल स्वीटकॉर्न घालून घेतलेला आहे, 1 वाटी स्वीटकॉर्न मी घातलेले आहेत। तर आता मिनिटभर आपल्याला मसाल्यांमध्ये स्वीटकॉर्न परतून घ्यायचे। इथे 2 चमचे मी शेजवान चटणी घालून घेतलेली आहे, ही देखील ऑप्शनल आहे, पण फ्राईड राईसमध्ये शेजवान चटणी घातली की राईसला खूपच छान टेस्ट येते, त्यामुळे मी घातलेली आहे। आता आपण राहिलेल्या भातापासूनच फ्राईड राईस करणार आहोत। तर माझ्याकडे शिल्लक राहिलेला भात होता, तर तो आता भात आपण यामध्ये घालून घेऊयात आणि मस्त मिनिटभर परतून घ्यायचं आहे आपल्याला। आणि यामध्ये मी 2 चमचे सोया सॉस घालून घेणार आहे, हा देखील ऑप्शनल आहे, पण छान टेस्ट येते फ्राईड राईसमध्ये, म्हणून मी सगळं घालून घेतलं आहे। तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करून घेऊ शकता। तर मस्त मिनिटभर इथे आपल्याला राईस परतून घ्यायचा आहे। तर कलर देखील मस्त सुरेख आलेला आहे। आता त्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे। इथे मी फक्त कॉर्नचा वापर केलेला आहे, तुम्हाला आणखी यामध्ये भाज्या ॲड करायच्या असतील तर त्या देखील तुम्ही ॲड करून घेऊ शकता। कोथिंबीर घालून झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि मस्त गरमागरम असा हा फ्राईड राईस सर्व करायचा आहे। तर आजचा हा कॉर्न फ्राईड राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय।